नमस्कार, मी लतिका महाराष्ट्र रेसिपीमध्ये मी तुमचं स्वागत करत आहे। आज तुम्हाला मी वजरी कशी बनवायची दाखवणार आहे, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। त्यासाठी लागणारे साहित्य, ही वजरी आहे बघा, ही अशी असते। ह्याला आपण कापून घ्यायचं असतं आणि आतून बघा हे असं काढून घ्यायचं थोडं थोडं, जे असं वरती एक्स्ट्रा असतं पिवळं झालेलं असते बघा, हे हाताने निघतं। आता तुम्ही गरम पाण्यात टाकलं ना तरी निघतं। हे बघा असं थोडं थोडं सगळं काढून घ्यायचं। हे बघा असं निघतं घाण। स्वच्छ धुवून घ्यायचं याला चांगलं 2 ते 3 पाण्याने। मी पहिला आता 2 ते 3 पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे, तरी सुद्धा हे असं जे राहिलेलं आहे ना ते काढून घ्यायचं पूर्ण। हे बघा आता हे सगळीकडून मी थोडं थोडं जे होत होतं एक्स्ट्रा ते काढलेलं आहे सगळीकडं। हे बघा असं निघतं। हे पूर्ण स्वच्छ काढून घ्यायचं आणि ह्या नळ्या आहेत बघा, ह्या नळ्यांचं पण मी तुम्हाला सांगते। ह्याला काय करायचं, तुम्ही असं जरी दाबून जोरात जर चोळलं ना तरी पूर्ण घाण निघते बघा। ही अशी बघा अशी निघाली बघा घाण। अशी दाबून नकानं असं नख घ्यायचं हाताचं अंगठ्याचं आणि असं ओढायचं, दोन्ही साईडून 2-3 वेळा असं ओढलं ना तर पूर्ण निघतं। नाही तर ह्याच्यामध्ये सुरी घालायची, तुम्हाला ते पण दाखवते मी। हे असं ह्याच्यामध्ये ना अशी सुरी घालायची बघा, हे बघा अशी, आणि कट करून घ्यायचं। म्हणजे असं लांब पूर्ण असं निघतं बघा, पूर्ण असं फाटून जातं आणि उघडतं पूर्ण तोंड। हे बघा हे असं, त्याचे 2 भाग होतात। सुरीने थोडंसं कापलं ना तसं ओढायचं, 2 भाग होतील ह्याचे। ही चरबी आहे आणि थोडीशी स्किन आहे, मांस आहे, हे पण मी घेतलेलं आहे। हे सगळं 2 ते 3 पाण्याने मी पहिलं स्वच्छ धुवून घेतलेलं आहे। नाहीतर हे काय करायचं माहिती आहे का, जर तुम्हाला तसं जर जमलं नाही तर चालू नळ करायचं आणि त्याच्याखाली असं पकडायचं, पूर्ण अशी घाण निघून जाते, स्वच्छ निघतं एकदम, काय ह्याचा वास वगैरे पण येत नाही आहे। आता हे मी थोडंसं पाणी ह्याचं नितळून घेते आणि तुम्हाला बाकीचं दाखवते। हे बघायचं मी पाणी नितळून घेतलेलं आहे। आता ही तांदळाचं पीठ आहे, तुम्ही कोणतं पण पीठ घेतलं तर चालेल। ही 2 चमचे मी पीठ घेतलेलं आहे। आता ही ना ह्याला चांगलं चोळायचं, म्हणजे ह्याचा वजरीचा आपल्या वास येत नाही अजिबात। हे बघा असं हातानं चोळून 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 चांगलं धुवून घ्यायचं। थोडंसं जरी ह्या पिठाबरोबर जरी लिंबू टाकलं ना तुम्ही तरी चालेल, लिंबू पिळायचं थोडंसं, आणि वाहत्या पाण्याखाली जेवढं तुम्ही धुल एवढं चालेल। हे बघा असं चोळून चोळून हे सगळंच त्याच्याबरोबर असं चोळून घ्यायचं, म्हणजे ह्याचा वजरीचा वास येतो, वास बिलकुल येणार नाही। तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा। आणि मी ही काढणार नाही आहे स्किन, असंच बनवणार आहे मी छोटे छोटे तुकडे करून। आता मी काही ह्याचे छोटे तुकडे केले नाहीत। आता हे मी एक 5 मिनटं ह्याला मी चांगलं चोळून घेते बघा, असं पिठामध्ये ना चांगलं चोळून चोळून घ्यायचं। 5 मिनटं झाली आहेत बघा, मी हे चांगलं चोळून चोळून धुतलेलं आहे पूर्ण सगळ्या बाजून। असं बघायचं पाणी कसं पिवळसर असं निघालेलं आहे, तसं स्वच्छ धुवून घ्यायचं, असं चांगलं हातानं चोळून घ्यायचं। हे असं आता ह्याच्यामध्ये बघा मी गरम पाणी केलेलं आहे, तर हे गरम पाणी मी घालणार आहे ह्याच्यामध्ये। चांगलं कडक पाणी केलेलं आहे, तर तुम्ही हातबीत घालू नका असं कडक पाण्यामध्ये। आता हे मी पाणी नितळून घेते याचं। हे बघा मी 2 ते 3 पाण्याने ना पीठ लावल्यानंतर चांगलं चोळून धुवून काढलेलं आहे, साफ निघतं, ह्याचा वास पण पूर्ण जातो बघा, एकदम साफ निघालेले आहे। आता हे थोडं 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 आपण असं हे लगेच निघतं। जर तुम्हाला हे काढायचं असेल ना वरचं, तर उकळलेल्या पाण्यात टाकायचं, लगेच निघतं, त्याला काही टाईम लागत नाही। जर तुम्हाला त्याची बी रेसिपी पाहिजे असेल ना तर ते पण मी दाखवीन। पूर्ण बघा हे साफ करून घेतलेलं आहे स्वच्छ। आता मी ह्याच्यात अजून गरम पाणी टाकणार आहे, म्हणजे आपलं काय राहिलं साहिलेलं जरी घाण असेल का नाही बघा, इतकं छान निघालेलं आहे। थोडंफार जरी घाण असेल ना तरी निघून जाईल। हे बघा उकळलेलं पाणी आहे चांगलं।
बघा किती छान निघालेलं आहे असं स्वच्छ. आता ह्याचे तुमच्या हिशोबाने कसे छोटे मोठे तुकडे करायचे तर असे सगळे करून घ्यायचे. तर आता मी हे गरम पाण्यामध्ये 5 मिनटं ठेवणार आहे आणि नंतर ह्याचे छोटे छोटे पीस करून घेणार आहे. हे बघा वजरी मी कापून घेतलेली आहे, छोटे छोटे तुकडे करून घेतले. ती तुमच्या ह्याने करा जसे पाहिजे तसे. हे सगळ्याचं बघा मी थोडे थोडे बारीक बारीक असे तुकडे करून घेतलेले आहेत. आणि 2 मोठे कांदे आहेत बारीक कापून घेतलेले आहेत. मीठ आहे, धने जिरे आहेत असे टेचून घेतलेले आहेत बघा. जास्त बारीक पावडर नाही पाहिजे, गरम करून असे मोठे मोठे टेचून घेतलेले आहेत. तिखटवाली मिरची पावडर आहे, तुम्ही कोणता पण मसाला घेतला तरी चालेल. हळद लागणार आहे आणि गरम मसाला पावडर लागणार आहे. आणि आपल्याला वाटण्यासाठी 1 गड्डी देशी लसूण आहे, हा एकदम बारीक असतो बघा. 1.5 इंच आलं आहे, 1 मोठं तंबाट आहे, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. ही कोथिंबीर घेतलेली आहे बघा एवढी, देठासकट घेतली कारण की देशी कोथिंबीर आहे. 3 कांदे मी भाजून कापून घेतलेले आहेत असे चांगले बघा. गॅसवर भाजलेत, कापून घेतले, जर तुम्ही कापून भाजले तरी चालते. ही 1 मोठं तंबाट आहे आणि फोडणीसाठी आपल्याला तेल लागणार आहे. मी बघा कुकर गरम करत ठेवलेला आहे, आपण चांगला गरम होऊन देऊया. गरम झालेला आहे बघा. त्याच्यामध्ये आपण 2 चमचे तेल टाकायचं. आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया. तेल गरम झालेलं आहे बघा चांगलं. कांदा चांगला भाजून घेऊया, लाल असा चांगला भाजायचा. आणि आता आपला कांदा भाजास्तवर ना मसाला जे करायचा होता ना तो मी मिक्सरला बारीक करून घेते. कांदा बघा चांगला भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये बाकीचं साहित्य टाकून घेऊया. ही धने आणि जिरे 1 चमचा मी भाजून कुटून घेतलेले. अर्धा चमचाला बी कमी हळद, हा छोटा चमचा आहे. आणि हा मसाला बघा मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे, तो पण आपण घालूया. बघा अशा पद्धतीने मसाला बारीक केला होता मी. आता हे चांगलं भाजून घेऊया बघा. तेल सुटस्तोवर छान असं भाजायचं. हे बघा आपला मसाला चांगला भाजलेला आहे आणि तेल पण चांगलं सुटलेलं आहे. ह्याला मसाला बारीक करताना मी काय पाणी बिणी अजिबात वापरलं नव्हतं, तर त्यात आपण टोमॅटो टाकलेलं त्यामुळे काय पाण्याची गरज पडत नाही आहे. तर आता बाकीचं साहित्य आपण टाकून घेऊया ह्याच्यामध्ये. तरी मिरची पावडर आहे, मिक्स करून घेऊया. तुमच्या तिखटाप्रमाणे घ्या आणि कोणता पण मसाला वापरला, कांदा लसूण चटणी काळा मसाला तरी चालेल, मिरची पावडर वापरली तरी चालेल. गरम मसाला पावडर ह्याची मी रेसिपी टाकलेली आहे, 1.5 चमचा टाकलेला आहे बघा. गॅस आता थोडा बारीक करते. आता ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, चांगला मिक्स झाला आहे बघा. आता खाली लागायला पण लागलेला आहे. गॅस एकदम बारीक केलेला आहे. तर आपली ही वजरी बघा याला चांगलं धुवून साफ करून घेतलेले आहे बघा. ही अशी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे. जर तुम्हाला जर ह्याची अशी स्किन काढायची असेल ना तर जास्त गरम पाण्यात जर टाकलं ना तर बघा ह्याची स्किन पण निघते चांगली. आणि जर तुम्हाला त्याची व्हिडिओ जर पाहिजे असेल तर तुम्ही मला कमेंट करा. जर तुम्हाला माझ्या रेसिपी जर आवडत असेल तर प्लीज लाईक करा आणि कमेंटमध्ये सांगा. हे असं पिळून घ्यायचं बघा. बघा पाणी किती साफ आणि चांगलं निघालेलं आहे. आणि आपण मिक्स करून घेते. सगळं टाकून घेऊया आपण. ह्याला काय वजरीला पहिले शिजवायची वगैरे गरज नसते. तुम्ही माझ्या पद्धतीने बनवून बघा, तुम्हाला आवडेल. हे चांगलं मिक्स करून घेते बघा. पीठ लावून एकदा जर धुतलं ना तर बिलकुल वास येत नाही. 2 ते 3 पाण्यानं पहिलं स्वच्छ धुवून घ्या आणि नंतर तुम्ही कुठलं पण पीठ लावा, ज्वारीचं लावा, गव्हाचं लावा. मी तांदळाचं पीठ लावलं होतं. असं काय नाही की हेच पीठ लावा म्हणून. पिठानं जर धुतल्यानंतर थोडंसं लिंबू जरी लावून जर चोळून धुतलं तरी चालेल. नाही लावलं तरी लिंबू चालतं कारण की त्याचा परत वास येत नाही.
आणि नळाखाली खुल्लं धुवून घ्या. हे बघा ते चांगलं मिक्स झालेलं आहे. वजरी टाकल्यावर बघा मी 2 मिनटं ह्या मसाल्यामध्ये असं शिजून दिलेलं आहे. तर बघा असं होतं. तर आता ह्याच्यामध्ये बघा आपण 1 ग्लास गरम पाणी टाकणार आहोत. तर मी गरम पाणी केलेलं आहे बघा. हे बघा पाणी चांगलं गरम करून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला किती पातळ पाहिजे आणि किती जास्त पाहिजे ते ह्याच्याप्रमाणे टाकायचं. तर मी अर्धा ग्लासचाच वापर केलेला आहे ह्याच्यामध्ये आणि गॅस अजून पण स्लो आहे. आता एवढंच पाणी ह्याला बाद झालं. तर ह्याच्यात आपण 3 शिट्ट्या करून घ्यायच्या बघा. एवढी छान वजरी होती ना. माझ्या पद्धतीने करा आणि मला कमेंट करा. आता ह्याच्या मी 3 शिट्ट्या करून घेते. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आपण ना कुकर खोलून घेऊया. बघा हे अशा पद्धतीने वजरी झालेली आहे. मी तुम्हाला काढून दाखवते. मी थोडी लपथबी केलेली आहे. तुम्हाला जर ही रेसिपी जर आवडली असेल तर वजरीची प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.